हा बघा दिसतंय का बघ? कपाळाचा बॅटरा काढतो कसे काढ बेळव. हां हा आता बोल. तर नमस्कार मित्रांनो. तर मी दुपारी सांगितलेलं आहे की कुर्ल्यांका जाऊचा. तर आता ओमो आणि शेशी आहोत आणि आम्ही आता कुर्ल्यांका चाललो. किती वाजले रे? 8 वाजले आहेत आणि कुर्ल्यांका चालला ओमो आणि मी. ओम्यान बॅटरी मारून धरलेला ना, नाही तर दिसणार नाही मी. तर ओमे वाई येत पडशी. तर चला बघूया. बाबा बॅटरी मारून किती चला. पडलं तर गोंधळ. आणि हो बघा शेशी, ओमो आणि मी 3 जण आहो. हो बघा शेशी आता दिसतो. काळोखात जरा आम्ही दिसणारच नाही हा, पण मी लाईट मारतोय. ओमकार मेन हा डॉन. विनोदकडनं माका गाळी घालता. कुर्ल्यांचो व्हिडिओ रे, लोकांचो गेलो आमचे अजून रवले तर म्हटलं आमच्या बिळातच ते बाहेर येऊक वेळ लागता जरा. चढणीचे मासे आता उद्या टाकू का? चढणीचे नाहीत ते घरी येऊन ओढलेले होते. अरे पोनार फोन रे. कुर्ले कधी व्हिडिओ येतलो कधी म्हटलं थांब बिळातच बाहेर इले नाही. आमची वाट बघतात. विनोदाक त्या दिवशी चान्स होतो. किती धरलेलं तेव्हाच करू पाहतो. तेव्हा धरलं तेव्हा घेऊन गेलो नाही कॅमेरो. तास सांगतो तेव्हा फक्त खाऊन गेलो तो. 25-30 कळलं हो मॅ. तेव्हा खाऊन गेलो. हो. तर चला मित्रांनो बघूया कुर्ले कसे पकडत आहेत ते. ओमो आणि शेशी मी धरतोय पण ते काडवाळीचे. बॅटरींचा प्रकाश आमच्या जरा कमीच पडणारा वाटतं. पाणी किती मग काय उतरतो. तर मित्रांनो ओम्यान सुरुवात केली ना, बघूया. इकडे रे काठवानात आणलं. चल बरं ना काही ना बघूया केवढी आहे. चॅपलेन पहिलीच केवढी हे बारकी चाला ती घी मारा आपल्या ना बारकी पण घे. चल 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 टाक टी-शर्ट टाक. मारा गावली ना. पहिली सोडायची नाही. पहिली सोडायची नाही. आता तुका गावतले तू. दूर आधीची मोठी ती चपले लक्ष माय गेली वाटतं मेल्यानु. काय गेली काय धर बघ. तुमका सांग माझं लक्ष पडलो नाही. लगेच काटवानात होती. तू आधी रापत रेवले रे. हेच असतली ती जबराटच होती रे. येत रे ती परत येणार गरीब कोणती बघ लावून ठेवला होती. काही नाही ती कुर्ली नाही लावून ठेवले ना ती. वरना हवे ना. चल इकडे गेजर बघ काय तू. कावली चिप चिप चिप. तर ओम्यान 2 आणल्यान ते बघ आता कडनं जाऊन पाणी येत ना भिजत जाऊन आणलंय. ओमा आमचा भारी अरे ऐकत नाही. बघूया दाखव. मोठे मोठे आहेत रे. ती पाना काढ. नको दांगून देते. चला आता पुढे. मरण 3 धरल्यान. शेशी पिशी धरू का? चला चल चल चल. आंबत राहणार नाही वाईट. चलताना 3 धरल्यान त्या मनाने विचार करू. रात्र झोप नाही म्हणून त्याचं कुर्ले आणि मासे धरण्यात ते का डॉन समजलेले. रात्रभर झोपला होय ना. तुझ्या हात कोण धरणार नाही ना वाताशिवाय. हा धरल्यानं वाता नाही ते कोण धरणार नाही ना कुर्लेनी माश्यात. कुर्ली उद्या गावतली काय ती झोपेत दिसत. ती ओम्याक स्वप्नात येतली आता. पण हे असा करतो चुकीचा ना. तो बघून घरी लावता. तर मित्रांनो हे बघा आकडेन पण पुलावर पण कुर्ले धरतात अजून. बघ हे बघ हे धरले पिशी बघ. हात बीत घालूनच इलो. अरे अरे
ओमेन ओमेन धरले बघूया तू बारके पोर टाकले थांबो मे तरी बघा कुर्ले धरूसाठी पुलार गर्दी आहे सगळी काय रे कुर्ले धरू गेलास की शाळेत ना मकत धरला काम दांडगेच केले नाही अरे जाऊ काय खाली खडकात उभे राहावं का ते पायपात जा होय होय रो हे ओमेर लाईट मार ओमेर लाईट बघा काय ओमो धरता कुर्ली किती गावले गावले 10 झाले 10 झाले थांबा म्हणता कया मोठी आहे होय रे होय छत्री लावते छत्री लाईट मारले ते असं कुर्ले हे लाईट मार दोन्ही दुसरी काय दाखव रे सरळ सरळ काय ओमेन काम केलंय जबरदस्तच धरत रे बॅटरी चांगली मार त्याच्या पिशी त्याचीच ती मासो मेलो काय रे मुंबई काटूचे कसे दिला चालो वाटो तो पिशी घेऊन आता काय रे गावली बाबा त्यांनी ठरवलेलं आहे मी कुर्ले तुमका पकडून देणार मुंबई काटूसाठी होय ना रे चल लवकर लवकर पुढे चल नाही गावत आमका दोघापैकी एका धरू घेत नाही होय ना रे म्हणून तेका आणलो वर चढता झाडात दूध एखादी त्या काढ ना ह्यावर पिशी भरली पिशी भरली पण वर येतं इथे बघ तर मित्रांनो हे बघा गावले पिशीभर गावले रसो खाऊ काय वाहू द्या शेशी बघता काय गमत नाही एक सोडल्यांचेच घे बाय ओमो स्वतः रे हा तर चला मित्रांनो बघूया
काय रे अरे अरे चपल्या हा काय गेली काय रे धरले. पळाक बघित दाखव मग सरळ दाखव रे. बघ दिसत नाही ते हाताला तर मोठी चपल्यान त्यांनी चालता चालता माका वाटलं पडलंच की का. पडलंय ना बघित होता येत बाहेर वाटलं ना. तर मित्रांनो तुमका कुर्ले दाखवसाठी ओमो खास इलो बघा बघा ड्रॅकुला दाखव सरळ हा. वर धर रे ठरले. जबरदस्त होमो आमचो तो ठेवता माका ना आधी म्हटलं काय दुसराच काय तो कधी दिसता कमी त्यामुळे तुझं गोंधळा. मग चेक सोडले चावतच कसली एक कसली पळता बिचारी वैतरी होती रे खाली गेली हय हय होती एक. जमता काळी दिसतास मेले अरे ऐते रेच होती मगाशी मागाची होय हो गावली ना नानुशी आहे ना मागाची मी ते ठेवलेलं कसं रसो कधी करूया मग उद्या करूया यायच्या ना होय तो जरा काय बघ जम घालू ते लागतं. किरमा फिराक लागली मी याला शिरून पणच अशी वाटतं सगळी बॅटरी दिली पाहिजे. बराच झाला त्या धावा नेत राहू आपण. आज लोक लोयत अरे फुगडे 12 झाले पिशी भरली आहे मला का नाही यात खवळे 12 धरले परत कवळे 12 कवळे धरले आणि त्यामध्ये विचार कर पण लहान नाही 100 गेले असते. तर कुर्ले धरूचे असते तर ओम्याक घेऊन जावा असे उडी बिडी मारून धरणार राहतो. शेशी आणि मी पिशी धरू घेऊची आपली मी बॅटरी दाखवू शेशी पिशी धरू. बाबा उगीच नाही तुझ्या पाठ धरलं जाऊया म्हणून. तो विनोद सांगा का अरे कुर्ल्यांचा ताण बघू हवंय होय ना. हा विनोद सांगा काय विनोद ताईना सांगा काय रे. बाहेर येतोय मागे इलो तेव्हा खाऊन गेलो तेव्हा करतो तर खाऊन गेलो रे. अरे धर भाळात म्हणते आला हो काय तो बघ एक जीवदान दिला आमका नको बारक्या पुढच्या वर्षी भेटतात. होमत ती का धरीत बघ थोड्या दिवसांनी इकडे कण्णिक मार पकडण्याच मी काही ना झाला माका दोघांचा प्रकाश कळा दे. ट्यूबलाईट यार की बॅटरी आणू पाहिजे. आवाजच बघ काय करतात थांब कण्णी बरोबर बघ. कण्णी खाली बॅटरी मार ही बघ कण्णी बरोबर मार नाही तर काय ना गावतं गाव नाही अरे उतर आरामात गावतं. मी त्या परवाच्या रोज उतरले अरे मार इथं कमी आहे उलट कमी आलो. अरे नाही
तर ओमो गेलो पाणी येत ना तिकडे बघूया आता किती धरता माका नाही उतरा चढा का उतरा तर मित्रांनो ओमो येता हो बघा पाणी येत ना धर रे काय मला एवढं वर आणून एक कुर्ली गावली बघूया माका वर गावली भावा वाटावली काय केलं सपाट का मग आहे ना जाऊया छत्री धरा माझी एवढी मागतो खूपच चपले धर पासा पासा पण ये धर धर तू 10-12 मळी ये तरी धर अख्या मी या होतो मग धोंड्याक तो पण माय जो खंय उतराक गेलो अरे होतीच चपलं बघूया वर काहीतरी येता भयानक भयानक गावली भयानक काही बघ पुढे मार ना बॅटरी पुढे पुढे अरे वरती ती बघ खाली या दोन वर येऊ तर मित्रांनो तुमका काळोखात काय दिसणार नाही हा तरी ओम्यान धरल्यान बघूया 2 हातात 2 धरले नाही बघा तुका का वाटला गावले ना येऊन मोफत झाले म्हणता गावलो काय धरलं बघूता मळयो धरल्यान रे अरे माळ्या हातान मळयो धरता भारीचा ट्रेनिंग ट्रेनिंग तू खयच्या कोणाकडे होतं ट्रेनिंग का हय चढ आबाच्या हय चढ यशस्वी हय चढ हयतर ना वर येता अरे हयच्या कोंडा हयतर परत कोंडा परत काही ना वर चढा पॅन्टी सांभाळू किलो की कुर्ल्याची पिशी धरू किलो मी बघ कसं भिजत धरत नाहीतर का किती धरलं मी तरी 2-4 धरलं ते मी 10 धरलंय एका फोन करू का मरता आम्ही कुर्ले धरू ना हॅलो काय रे कयस मरता कुर्ले धरता अजून आता मनावरच घेतलं तू एका एक दिवस मी सांगतोय खय गेलेलो काय माहिती तुका काय सांगा मला पाणी लागला एकतर आज सगळं एकत्र माशांचा पण आणि कुर्ल्यांचा पण मला ओम्यान मनारच घेतल्या ना आज कुर्ले बिरले धरला अरे ओम्या रोजच जाता तू मनार घेतला आता बोल अरे आता बाहेर काढ मला बॅटरी नाही आमका एकतर कुर्ले म्हणजे तुका पुरणार तेवढे तरी धर मला गावले 20-25 गावले ओम्यान धरले तू तर म्हणत होतस नाही गावतच नाही होते ओम्यान आज जाम तुका खबरी आज ओम्या गावतात ते मला माहित नाही आज ताण बघितलेला रे ताण काढलेलं मी बट्टाकडनं ओम्याचं अंगठो चावलो नदीत जातस की ताण बघू हो बघ थांब रे पळाली की का खय गेली की बुताकडे गेले खाली चल तिकडे बॅटरी सोन मार बॅटरी मेला बॅटरी मारतोयच हो हा तर दिसत ती कॅमेऱ्यात नाही
बॅट काळोखात काहीतरी दाखवशील केक वेगळाच काहीतरी आला. हं. कुर्ली दाखवशील. हो बेंडूक म्हणून कुर्ले रा काय पिसावलं की लोक बघणारी सांगती तुका माहिती आहे मुंबईत राहतय तर खुर्चीवर बसान काय हे मरताव पाणी आहे लाईटिंग कोणात काय कळता हो, काय कळत नाही म्हणून आता बॅटरी होईल मार रिझा होईल. कुर्लीत दाखव त्याला कमेंट आहेत लोकांचीच कमेंट आहेत. मग बाबल्या कुर्ली तर दिसली नाही बेंडूक धरलं ठीक आहे. मी नाही धरीत आहे बाबा धरणार होमो होमॅक फॉर्म मध्ये आणते वाईट जरा हा. चल पोहात माझा मोबाईल बिबाईल पडलो तर माका कोण देणार नाही बाय. कुर्ली अशी माका दाखव आधी आणि मग तू धर हा तसं तू थांबणार उरली ती बाबा. तो खाई गेलो काय करू लावली ना दाखव अरे तू खाया अरे अरे ठीक आहे चिप चिप आपणच बरली तो मेलो हात मार तो खाई गेलो तो कुकर मारते का बॅटरी मार ये धावत ये लवकर ती दुसरी काय टाकलंस ती दुसरी खया मोठी हा. ही एक आपण मेलो रे माय जो खै रवलो अरे किती वेळ एक कुर्ली गेली काही ती ही एक आपणच वरली जीव देव ही बाई जीव देव केली इधर थांबा पाया नको धर अशीच धर टाक, टाक. मेरा 50 एक झाले. तर मित्रांनो बघा ओमो कसे कुर्ले धरता आ? झोपान मी पण धरता ही बाई ही गेली खाली सगळे बघ पाईपात बसले होते मोठे मोठे कोण पाईपात जरा डेंजर त्याची बॅटरी आहे काय बरोबर ती वेळे गेली दाखवता वर धरताना पाईपात बसले हे हैना चढतं रे बोकडे वरती येतात ते चपले ही बाई पैशाची धर ती का अरे गेले अरे भेटेल काय मेंगूर द्या काय मेंगुरली वाटतं ए नाही मेले हा मी इथेशी कलर बघ काय इलो तू कलर बघ काय वेगळं ता करून दे रे कापातले ते उरले किती तू उद्या डसली तू जवळ कुर्ले गावले बाई इथे बघ ही बघ इथे बघ काय पाऊस येता चल मॉप झाले तर मित्रांनो बघितलंच कुर्ले कसे पकडता ओमोतोय एक्सपर्ट तो काय रे एक्सपर्ट ओमो तर बघा आणि रसो खाऊ घ्यावा उद्या आता पकडला शेशी आहे बघा उरले बघा हे बघा आता वाटणी करूची की उद्या रसो करूया रे तू काय हा उद्या रसो करूचा तर चला शेशी आणि मी चालला होता घराकडे रसो खाणार आम्हीच वाटतो ओमो का काहीच नाही तर थांबा मी दिसतलंय नाही हे दाखव रे इकडे जरा
तर किती दिवस म्हणत होतास ना कुर्ल्यांचो आणि माशांचो व्हिडिओ दाखव, तर ओम्याची पाठ धरून धरून करून घेतलं आहे. आता पुढे बघूया काय आता पाऊस येतात त्यामुळे चालला घरा दिसता रे बरोबर ना. तुझी बॅटरी दिसतं थोबाड दिसत नाही आता. बघ हा आता काय हा, तसं तर आता चला चला आता जाऊया घरात. चला अरे धर माय जायचं दाद समाधानच ना. वावशी जर पाऊस येता होय बघतो आता हे सगळे कुर्ले ह्यांनी सांगान ठेवलेले होते, बुकिंग केलेलं बुकिंग केलेले होते. तो पिशी धरून हैराण झालो, जड झाली आहे का होय ना रे. होती धवय पण तिकडे जागा नाही कशी बारकी. चल आता घरात जाऊया जेव. तर मोठा ड्रामा सोडू धरला गावले आहे पासा जेवक तू ही जेवक लागली त्याच्यात सोडतं कोलियात काय सोडतं टोपात सोड आहे का. कसली आहेत ते भाऊ मोठ्या डेंग्यावाली दाखवते का. अरे कोलियात ते रे वाटते. तर चला मित्रांनो कुर्ले आणले आता बांधान ठेवला त्यांका पिशेत तसेच आणली आणि उद्या त्यांचा रसो करूचा. तर चला होय लागले तुका बॅटरी. तर व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की कळवा. काळोख होतो बॅटरी नव्हती त्या जास्त होते तरी पण दिसत नव्हता. तर चला आता जेवता 9:30 वाजत इले. बाय बाय.